बस अम्मा पोटा दुखी गो अम्मा काही असतो कसं झालं गो कसं झालंय आंबडो कसं झालं गो देवा कसं झालंय कसं नाही बाईल कसं नाही खाल्ली वय गो आंबडो हांव तितली लायक करून तुगे टिफिनाक खरे ते किसमोरी घोसाळ्या उपकरी आणि दाळी करून दिल्या मो अम्मा ते कसं म्हणला रे हांव फ्रेंड्सा वटू वचून भायर खावन आयली मंडे मार तुका करून दिलेलं खाऊच्याक आणि पोट्ट दुखे इतले वेळा सांगची ग तुका भाईल खाऊ नका म्हणू पोट्ट दुख येत म्हणू तुगेल प्रति वार आशिलेची एक वेळा पोट्ट दुख म्हणू रेडली एक वेळा वे म्हणून ओंकली आणि एक वेळा वचून बाथरूम बसली सगळं दिसू गांडी सडी जाऊन तुगेला आशिलेची केद नाही चोरडू बाळांक कितली सांगल्या रे बास ना भाईल खाऊ नकाची म्हणू हा वसपळ्या तितली कष्ट काढ 5 घंटा उठानो तितली लाय करून रुची रंधप करता ते तुमको देव ना नवे ते भाईली पळ्या वाईट दिलेलं पुरा खाऊन पट्टा दुखी वंकी पूरा सूर जेता ते कुशील खाल्ले रेस पळ्या ते भारी लायक तुमका हांव इतली लायक करतनच पळ्या तुमका ताळ्या तुकून देव न पळते पुरा केलेले कसं तोंड गुंडा इतो तुका जीभ फाटून गेला बाईल खाऊन आरोग्यकर आहार कोण दिला रसपळ तुमका ताळ्या तुकून ध्याव न पळ तुका अम्मा जोर पोटा दुखता मा तुगेल प्रवचन नक्का मा कसं नाही पुणे पोटा दुखी विला वर्कर तुगेला नाही कोणा सांग प्रवचन पुरय वय गो आम्मान उल्लेतन तुका प्रवचन म्हण दिसता ते बैसून गडद खत्तना ಮತ್ತೆ ಮೆಂದು ನಾಶಿಲ್ವಾ ಪಟ್ಟ ದುಃಖಿತು ಅತ್ ವಿಲವರ್ ಕರ್ತಿಕಿ ನೇ ಅನ್ನ ಫೋನ್ ಕೊರ್ನು ಡಾಕ್ಟರ್ಲೆ ವಚ್ಚೆ कसने डॉक्टरला वता ये इतली सान दुखीक इतली रडतो तो आणि पुरा कितली दुखी बघू अस त्या कळतवय बस डॉक्टर लागी तो 5 बगीचे कलर मात्र दिता त्या घेतलं जीवा बारी लायक पडे गेला मुतीला पुरा वखत घेऊचे आताचे अब्बा कसं नाही दुख तडसूचे जाय तुका अम्मा प्लीज अम्मा मग एक पट्टा दुखी एक विलावर कर अम्मा जोर पट्टा दुखता असं अयो मस्त दुखतस वचरडा राब गो देवा हाडता तुक जिरेनी वांग घालनी कशाय घेऊन येता बैसा येता हे पुता पी पट्टा दुख राखता येता अमडो कसं ना माय कोड असं कसं आहे नी कोड ना तिले गोड असतवय कसं म्हणतो तू वही तू हाजी खाल्लं कसं नाही सांग पडे मका अम्मा हा मा पाणीपुरी आणि पिझ्झा बर्गर आणि नूडल्स खाल्ल्या मा वय गो ते पाणीपुरी असपळा म्हणू खंची उदकान कोरनु खै आप म्हणू खरपून केलाले त्या खातो मो तू आणि ते पिठा मुद्दस पळ्या पिझ्झा दवरलेलो ते मैदाचे ताजी बर्गर खातो मो ते सोडी तेच पळ्या गायंडोळशे ते कसं ते तू म्हणेल नूडल्स कोरनु लाय कोण खातो मो हे मात्र पिऊचे जाय ना तुका नवय कोड पित्ता इगो ते पित्तगी नातू अत बगी नाही जल्या नांका दोरनु गळगळ येतात ताळ्याक वगी पी पित्ता हुगूर पित्ता ए देह मात्र वाढला बुद्धी मात्र वाढली तुका मला म्हणजे तू कोणाला होतो मेरूच्या चमकलेला जी गिळच्याक अम्मा हाव सद्बुद्धी आणि शांती लोट चमकलेली खंची वेळार ती गेला आनमन ती कसत बुद्धी म्हणू नाव दवरली गी चोरची पूर दुर्बुद्धी अनेकली शांती काही ती शांती तुगेले जीवन आईल दिसतो कुन तुका शांती गो वय गो तन्नी सांगली कुडले तू वस पडले तुळू कोणचा बिकणचे सुरनी निसुरनो तंगेल मागचे दवंची तुवे तू सांगा नवे आम्हान मक लायक रंदप कोण दिल्ला बाहेरेनी खावचनच जे म्हणू तू किते तोंड नावे सांगू तंका अम्मा ते शिपुरा करू दाई ना अम्मा फ्रेंड्स सांगताना तंगे लोट वच का अम्मा वय गो तुका तांनी सांगिला ऐकूचे जगता नवय आनमन सांगिला ऐकूचे जाय ना तुका हांव या ना म्हणून तुका सांगू जायनी वे तोंडा कसन को घाल मशील तू अम्मा ते तुका नी कळ ना अम्मा फ्रेंड सर्कल इम्पॉर्टंट अम्मा तांनी आपे तान वच का दत्ता हांव एकलीच गुमगुमशे बैशवे आणि तुगेल बसळप कर घेऊन खाऊन बैशवे हांवे वय गो तांनी पाय तुका सुने गो का म्हणताची खतम तू वय गो तुका कितली सांगल्या रे बुद्धी ना गो रेड्डे पाटी रे उद्धार केला म्हणकी तुका टाइम टाइमाक कोरून गेलेले चढ गेला
आम्हाला उत्तरे काही ऐकत तुम्ही ते एक गा दिसपळय डावा तो गंडी सार म्हणून तुवे अशी तळमळीत नसपळय पोट्ट दुखीन म्हाका पळोवच्या कुडव नव तसं म्हळ्यार हांव 9 महिने व्हावला पळय पोट्टान तू बस आता नुत वचून निद्दे आज जेवण काण खाईन गेल्यार खांगे ना हांगूर न्हू निंदी नुतची आणि तुगेल ती सद्बुद्धीनी शांतीस पळय आयल्यारी धावंडेक पळ हांग तोकुनो वस बायरे पाय्या घांट मोडूडेक पळ तुगेल्या बस नीट बस एक पर कोण गलछे माते होन कर कर केन्ने हशिलेची गेले पोट्टा दुखी मगेन ते पीठ कसन गेली की चपातीचे सुकून गेली दिसता बस बस नीट ಜೋರ್ ಪೊಟ್ಟ ಬುಕ್ಕತ್ತಸ್ ಅಬ್ಬ ಅಮ್ಮಲೆ ನಿನ್ಗೀತ ಅಮ್ಮ ಅಮ್ಮ ರಾತ್ರಿ कसं केला जेवणाक रात्री एक वेचेरडा हुनी हुनी पॅज आणि नणचे आणि आवळस पळ्या मिठा घाललो ताजी चिटणी केल्या गो लायक करून ते जिरणाक नी लायक पोट दुख न्हू तुका कसं ना मा पॅज नणचे आवळे चटणी कसं ने वे पोट दुख म्हणून तुवे नव्हे सांगेल दनपारा ताजी कतरेची आवळ्या चटणी पॅज आणि नणची घेऊन लायकून जेव आता पोट दुख रामले वे तू गेली अम्मा पोट्ट दुखी तवळ संजवाळा रबला तू ते पळे कडू कडू कशाई केलेले जिरे वोंग घालून ते पिल नंतर रबल्या मा आता पोट्टा कीड मरतस तकाची तुगेल पॅज अयो पॅज मक नक्का मा स्विग्गीर ऑर्डर करता पिझ्झा घेऊन खाता वय गो इतली चांगली रे बुद्धी ना गो तुका हा की हुशार जेव म्हणून इतली कष्ट काढ पॅजन आणि चटणी पुरा कोण दवरला त्या खाऊच्याक मंडे मागो तुका हुन हुन त्या जेव ताजी बदलाक वपास सुगीच खात काय कसं ने पिझ्झा वपास पिझ्झा हाडे तू तो हाण दिवो ताजी पाय्या गांठी मोंड वत पळ्या आणि कंपना भितर यानतले म्हण करत पळ्या राब ते एक गादी म्हणता पळ्या सुण्या बाल नळली गल्ला म्हणके म्हणू तसल बुद्धी तू गेल्या तुका त्या अन्नान पॉकेट मनी दिताना गसगसीची बारीक उष्ट तुका बायल कावच्याक तेंची कट्ट करत पळ्या तेन्ना तुका खंय दुखून येत दुड्डू तेन्ना नुतोची गरकड खाल्लेलीची पॅज चटणी आणि शेणा मुद्दो जत्ता खंयचे जत्ता पोट्टा भूक जाल्यार